नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधले बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। भीषण अपघातात 4 तरुण ठार, एक दिवसाचं जिवंत अर्भक सापडलं बागेत आणि रेल्वे 250हून अधिक जादा गाड्या सोडणार। आता पाहूया सविस्तर बातम्या। कुंभारमाठ म्हाडा कॉलनी परिसरातील एका आंबा कलमाच्या बागेत 20 जूनला शुक्रवारी सकाळी स्त्री जातीचं नवजात अर्भक आढळून आलं। या प्रकारामुळे कुंभारमाठमध्ये एकच खळबळ उडाली आहे। दरम्यान नवजात अर्भकास येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यासाठी आणण्यात आलं आणि त्याच्यावर उपचार सुरू आहेत। स्थानिकांनी या घटनेची माहिती तात्काळ पोलीस ठाण्याला देताच पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे, पोलीस उपनिरीक्षक SS खाडे, प्रतिज्ञा खोत, सुहास पांचाळ यांच्यासह अन्य पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली। संशयित आईचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय। याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला। कुंभारमाठ म्हाडा कॉलनी परिसरातील एका आंबा कलमाच्या बागेत आज सकाळी स्त्री जातीचे नवजात अर्भक आढळून आले। या प्रकारामुळे कुंभारमाठसह मालवण परिसरात एकच खळबळ उडालेली आहे। या नवजात अर्भकास मालवण ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत। आज सकाळी कुंभारमाठ म्हाडा कॉलनी परिसरातील एका आंबा कलमाच्या बागेत आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास एक नवजात अर्भक स्थानिक ग्रामस्थांच्या निदर्शनास आले। त्यांनी या घटनेची माहिती तात्काळ मालवण पोलीस ठाण्यास दिली। त्यानंतर मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यासह सर्व पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली। त्यानंतर नवजात अर्भकास येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले। संशयित कोण याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे। त्याच्यावर अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा मालवण पोलीस ठाण्यात सुरू असून त्यानंतर पोलीस कारवाई सुरू आहे। हे अर्भक एकच दिवसाचं होतं, काल जन्मलं असून कदाचित आज सकाळीच आणून ठेवण्यात आल्याची माहिती मिळत आहे। आपल्या मुलाचा वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याची परंपरा मालवण हेदूळ येथील वैभव जाधव कुटुंबियांनी कायम ठेवली आहे। मुलगा श्लोक याचा 5वा वाढदिवस ठाणे येथील स्वामी विवेकानंद आश्रमातील विद्यार्थ्यांसमवेत साजरा केला। मुलाचा वाढदिवस हा दणक्यातच साजरा करायचा ही प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते। थाटामाटात वाढदिवस साजरा करून अनेक जण पैशांची उधळपट्टी करतात। काही जण पार्टी करतात तर काही जण पर्यटन स्थळी जाऊन वाढदिवस साजरा करण्याचा बेत आखतात। मात्र मालवण तालुक्यातील हेदूळ गावचे रहिवासी व जाधव कुटुंबीय हे मूळ मालवण हेदूळ येथील आहेत। सध्या दिवा ठाणे इथं वास्तव्यास आहेत। दिवा येथील कोकण आधार प्रतिष्ठानचे वैभव जाधव हे अध्यक्ष आहेत। गेल्या वर्षी मे महिन्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकण आधार प्रतिष्ठानच्या वतीनं तब्बल 25 शाळांमध्ये स्कूल बॅग वाटप केली होती। यावर्षी सुद्धा संघटनेच्या वतीनं त्यांनी हा उपक्रम राबवला। तिल मुलांना एक वेळचं जेवण दिलं। मुलाचा वाढदिवस ते दरवर्षी आश्रमात साजरा करतात। अनावश्यक खर्च न करता सामाजिक उपक्रमांनी मुलाचा वाढदिवस साजरा करणाऱ्या वैभव जाधव आणि कुटुंबियांचं सर्वत्र कौतुक होत आहे। राणे हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर आणि टीम कुडाळ मान्सून रन 2025 तर्फे आयोजित भव्य हाफ मॅरेथॉनचं आयोजन होत आहे। 13 जुलै 2025 ला बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्था MIDC कुडाळ येथून ही मॅरेथॉन होणार आहे। 5, 10, 16 तसेच 21 किलोमीटर अशा टप्प्यात होईल। सिंधुदुर्ग सोबतच मुंबई, गोवा, कोल्हापूर, बेळगाव, पुणे, रत्नागिरी इथूनही धावपटू सहभागी होणार आहेत। तसेच या हाफ मॅरेथॉनमध्ये यजमानपद भूषवण्यासाठी टीम कुडाळ मान्सून रन 2025 सज्ज असल्याची माहिती डॉक्टर GT राणे यांनी दिली आहे। नमस्कार, माझं नाव डॉक्टर GT राणे, कुडाळमध्ये कन्सल्टिंग फिजिशियन म्हणून कार्यरत आहे। येत्या 13 जुलैला राणे हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटरतर्फे कुडाळ मान्सून रन या भव्य हाफ मॅरेथॉनचे आयोजन केलेले आहे। या मॅरेथॉनमध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातून नावाजलेले स्पर्धक येणार आहेत।
तसेच आपल्या जिल्ह्यातले इतरही चांगले स्पर्धक याच्यामध्ये सहभागी होत आहे. धावणं किंवा पळणं हे आरोग्यासाठी फार लाभदायी असतं. एखाद्याचं आयुष्य निरोगी राहावं, हेल्दी राहावं ह्याच्यासाठी धावणं किंवा पळणं, चालणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि सर्वांनी निरोगी राहावं, सर्वांनी हेल्दी राहावं हा एक दृष्टिकोन ठेवून आम्ही ह्या मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून ह्याच्यापासून लोकांनी इन्स्पिरेशन घेऊन रोजच्या जीवनामध्ये थोडा वेळ काढून चालणं किंवा धावणं राहावं. ह्या स्पर्धेचं आयोजन जे आहे ही कुडाळ मान्सून रन टीम म्हणजे टीम KMR याच्यातर्फे आम्ही करत आहोत. ते 13 जुलैला मॅरेथॉन होणार आहे. ह्याचे फॉर्म किंवा ह्याचं ऑनलाईन रजिस्टर हे www.ranehospital.net या संकेतस्थळावरून तुम्ही करू शकता किंवा काही नंबर देऊ त्यांच्या नंबर थ्रू कॉन्टॅक्ट करून आपण करू शकता. बऱ्याच ठिकाणी बॅनर्स लागलेले आहेत, त्याच्यात त्या QR कोड थ्रूही तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. हे रजिस्ट्रेशन चार्जेबल आहे. याच्यामध्ये 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 16 किलोमीटर आणि 21 किलोमीटर अशा कॅटेगरीज आहेत. वेगवेगळ्या कॅटेगरीजला वेगवेगळ्या एज क्रायटेरियाप्रमाणे खूप सारी कॅश प्राइजेस आहेत, मेडल्स आहेत, फ्री टी-शर्ट्स आहेत. असं भव्य स्वरूप असणार आहे ह्या स्पर्धेचं. जी स्पर्धा कुडाळ MIDC येथील बॅरिस्टर नाथपै विद्यालय येथून सुरू होऊन नेरूळ मार्गे वालावल मंदिरकडून रिटर्न येऊन पुन्हा बॅरिस्टर नाथपै विद्यालय इथे संपणार आहे. तर माझं सर्वांना असं आवाहन आहे की ह्या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा, ह्या मॅरेथॉनचा आनंद लुटा. ही एक पावसाळी मॅरेथॉन आहे. पावसाळ्यामधली मॅरेथॉन ह्या फार कमी असतात. सुदैवानं आपल्या सिंधुदुर्गामध्ये ती होत आहे. तर त्याचा आनंद लुटा असं मी तुम्हाला सांगेन आणि निरोगी आयुष्यासाठी माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हिरव्या गर्द साडीतून वाहणारे पाणी काळसर कातळावरून फेसाळत खाली कोसळतं आणि हे दृश्य पाहताना डोळ्यांचं पारणं फिटतं. केगदी नावानं ओळखला जाणारा हा धबधबा हंगामी असला तरी त्याचं पावसाळ्यातील रूप अत्यंत मोहक आणि मंत्रमुग्ध करणारं असतं. मात्र या परिसरात पावित्र्य राखणं आवश्यक आहे. या धबधब्याजवळ एक बारमाही झरा आहे, तर पश्चिम बाजूस एक प्राचीन ऐतिहासिक तळ आहे. तसेच इथं आढळणारी जैवविविधता, पक्ष्यांचं संचित, औषधी वनस्पती आणि निसर्ग शांती यामुळे हा परिसर पर्यावरणदृष्ट्या समृद्ध वाटतो. या ठिकाणी मूलभूत सुविधा, सुरक्षतेसाठी उपाय आणि पर्यटन विषयक काही योजना राबवल्या गेल्यास केगदी धबधबा हे ठिकाण निश्चितच पर्यटकांसाठी आकर्षक पर्यटन स्थळ ठरू शकतं, हे मात्र नक्की. कोकण मार्गावरील नियमित गाड्यांच्या आरक्षणाचं वेळापत्रक जारी झाल्यानं रेल्वेच्या नियमांप्रमाणे 60 दिवसांचे बुकिंग साधारण 23 जून पासून सुरू होत आहे. यंदा गणेशोत्सव बुधवारी 27 ऑगस्टला आहे. त्यामुळे कोकणात गावी जाणाऱ्या चाकरमान्यांना कोकणात जाण्यासाठी 60 दिवस आधी रेल्वे गाड्यांचं आरक्षण करावं लागणार आहे. कोकण रेल्वेच्या नियमित गाड्यांचं आरक्षण आता गणेश चतुर्थीची तारीख पाहता साधारण 23 जून पासून सुरू करावं लागणार आहे. तरीही गणेश चतुर्थीच्या आधी 2 दिवस चाकरमानी कोकणात जात असल्यानं 25 आणि 26 ऑगस्टला कोकणात पोहोचण्यासाठी त्या दिवसांच्या गाड्यांच्या आरक्षणाला जादा मागणी असणार आहे. गेल्या वर्षी गणपती बाप्पाचं आगमन शनिवारी 7 सप्टेंबर 2024ला झालं होतं. यावर्षी 12 दिवस अगोदर म्हणजे बुधवारी 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन होतं. कोकणात जाण्यासाठी रेल्वे गाड्यांना प्रचंड गर्दी होत असते. या गाड्यांचं आरक्षण सुरू होताच फुल होत असतं. इतकी प्रवाशांची गर्दी कोकणात गणपतीत जाण्यासाठी असते. त्यामुळे मध्य रेल्वे कोकण मार्गावर 250हून अधिक गणपती स्पेशल गाड्यांना सोडत असते. या गाड्यांना देखील गर्दी होते. मुंबई गोवा मार्गाची अवस्था बिकट असल्यानं यंदाही चाकरमान्यांना रेल्वेचा प्रवास बरा पडणार आहे.
अभिनेता आणि चिपळूण नगर परिषदेचे स्वच्छता दूत ओंकार भोजने यांनी प्लास्टिक मुक्त मोहिमेच्या शुभारंभाला सुरुवात केली आहे। प्रांत कार्यालय चिपळूण नगर परिषद आणि प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छ सर्वेक्षण 2025 माझी वसुंधरा अभियान आणि प्लास्टिक मुक्त चिपळूण उपक्रम अंतर्गत शुक्रवारी हा भव्य कार्यक्रम पार पडला। संदेश देण्यासाठी खरं तर माझी नियुक्ती नाही, मी फक्त साफसफाई करायला आणि अर्थात मी प्रतीक आहे। म्हणजे आपण आपल्यासाठीच कोणीतरी नेमतो याची आवश्यकता नाही आपल्याकडे। आपण सगळे सुजाण नागरिक आहोत, आपण आपापल्या परीने शक्य तितके प्रयत्न करतोय आहोत, पण आता परिस्थिती आपल्या नियंत्रणाबाहेर आहे सगळ्यांच्या आहे। म्हणून आपण सगळे वेळेवर जागे होऊन एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि त्याचंच हे काहीतरी प्रतीक आहे असं आपण समजू शकतो। आणि स्वच्छता दूत म्हणून नेमणूक झाल्यानंतर माझी विद्यार्थी म्हणून किंवा चिपळूणचा नागरिक म्हणून जी रिस्पॉन्सिबिलिटी वाढते किंवा जी आहे ती मला जास्तीत जास्त शेअर करावीशी वाटते। कारण मी फक्तच मी नाही, म्हणजे आज आपल्या तालुक्यातनं फक्तच कला क्षेत्रात नव्हे तर क्रीडा क्षेत्रात किंवा आणखी अन्य क्षेत्रात सुद्धा जाणारे जे माझ्यासारखे तरुणी आहेत या सगळ्यांना एकत्र करून प्रत्येकानं या उपक्रमाची जबाबदारी घेणं फार गरजेचं आहे। त्यामुळे एक कोणी ब्रँड अँबॅसेडर असू शकत नाही असं मला वाटतं। शिवाय या सगळ्या उपक्रमात हा उपक्रम ज्यांच्यामुळे खरंच शक्य होतो ते सगळे नगर परिषद आणि आपले प्रांताधिकारी या सगळ्यांची जी टीम असते तेच खूप महत्त्वाचे आहेत। इकडे आज आकाश सर आहेत, प्रांताधिकारी भोसले सर आहेत, यांचा नेहमी एक वेगळा उत्साह असतो ज्यामुळे आपल्या सगळ्यांना ऊर्जा मिळते। आणि अर्थात या सगळ्याच्या पाठी एक म्हणजे आम्ही खूप आधीपासून सरांना आपलं त्यासाठीच मानतोय की एक वेगळी ऊर्जा सरांमुळे मिळते आणि आज अशा सगळ्या उपक्रमात हे आवर्जून उपस्थित असणं एक वेगळं चित्र आहे असं मला वाटतं। आणि म्हणून म्हणजे फक्त चिपळूणच नाही तर सभोवतालच्या सगळ्याच तालुक्यांनी जिल्ह्यांनी यासारखे अनेक उपक्रम केले पाहिजे असं मला वाटतं। आणि आम्ही असे अँबॅसेडर म्हणून आम्ही जे कोणी नेमणूक कराल त्या सगळ्यांचं ते कर्तव्य आहे, आम्ही काही फार वेगळं करत नाही, ही भावना आमच्याकडे आहे। माजी मंत्री स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांच्यानंतर काँग्रेसकडून विधान परिषदेवर आमदारकीसाठी मला संधी दिली जात होती। स्वतः राजीव गांधी यांनी तशा सूचना केल्या होत्या, मात्र भाईसाहेब सावंत यांचं तत्व जपत ती संधी मी स्वीकारली नाही, असं मत ज्येष्ठ काँग्रेस नेते विकास सावंत यांनी व्यक्त केलंय। तर त्यामुळे मला सातत्याने ज्याला आपण गावठी भाषेत म्हणतो ना सगळं आयतं मिळालं तसं मला सगळं आयतं मिळत गेलं। फक्त मी राजकीय क्षेत्रात आयत्यात गेलो नाही, मला माझ्या वडिलांच्या नंतर ऑफर केली गेली त्यांची आमदारकी आणि ती 2 वर्ष शिल्लक होती। त्यावेळी मी वसंतदादा पाटील साहेब होते, शरद पवार साहेब होते, त्यांना सांगितलं की मला 30 वर्ष वयाची बसत नाहीत, विधान परिषदेला 30 वर्ष पूर्ण लागतात, त्यामुळे मी घेऊ शकत नाही। त्याहीवेळी मला टक्कल पडलं होतं टायफॉईडमुळे। ते म्हणाले तू दिसतोस 30 वर्षाचा। म्हटलं असं नको, कोणीतरी असं बोलेल की भाई सावंतांच्या मुलाने असं केलं म्हणून मला नको। हे मी मोठेपणा म्हणून स्वतःचं सांगत नाही, माझ्यावर जे संस्कार होते त्यामुळे मला असं वाटलं की आपण नाही घ्यायचं। मी नम्रपणे दोघांनाही नकार दिला। राजीव गांधी पंतप्रधान होते, त्यांनी विचारलं भाई सावंतांच्या घरात कोण आहे का, तर आहे, त्यांचा मुलगा आहे, मग त्याला द्या आमदारकी, असं इतकं झालं म्हणाले। मी म्हटलं सगळं मान्य आहे पण मला या कारणासाठी नको आहे आणि मी ती नाकारली। ज्या पक्षाने माझ्या कुटुंबाला नावलौकिक दिला त्यात मी आहे, विचारधारा सोडली नाही, पक्ष बदलला नाही, असं सांगत विकास सावंत यांनी विक्रांत सावंत यांनी शिवसेनेत का प्रवेश केला याचाही खुलासा केलाय। मी या प्रशालयाचं ॲडमिशन घेतलं 11वी 12वीसाठी, त्याच्या अगोदर आम्ही इंग्लिश मीडियम शाळेत शिकावं म्हणून मिलाग्रिसमध्ये होतो, पण तू माझ्या कॉलेजमध्ये शिकावं अशी विकासबाईंची इच्छा होती आणि त्यासाठी आम्हाला सायन्समध्ये ॲडमिशन मिळावं म्हणून आम्ही फॉर्म मिळण्यासाठी मला सुद्धा विकासबाईंनी त्यावेळेला रांगेतच उभं केलेलं। खरोखर सांगतो लोंढे साहेब, आमचा बाजूला शिपाई उभा होता, आमचे पंडित काका होते, आता ते रिटायर झाले, ते मला होते मी हाडते 2 मिनिटात फॉर्म, म्हटलं त्यांना कळलं तर जेव घालूचे नाही म्हटलं आमका। इतकी शिस्त त्यांनी लावली, पण तेव्हाच मी ठरवलं हरी पवार साहेब की ते काँग्रेसमध्ये आम्ही शिवसेनेत जाऊया, म्हटलं खरा दिसणार नाही म्हटलं काय की मला कुठल्याही क्षेत्रामध्ये म्हणजे शैक्षणिक असू दे राजकीय असू दे कुठल्याही क्षेत्रामध्ये मला दुजाभाव करणारी माणसं कधीच मिळाली नाहीत। सगळीच आपुलकीच्या भावनेतली माणसं मिळाली, परंतु मी स्वतःवर काही बंधनं घालून घेतल्यामुळे मी माझा पक्ष म्हणून ज्याला म्हणू की जो जन्मापासूनचा तो सोडला नाही। केव्हा केव्हा मला माझ्या जवळची मित्रमंडळी सांगतात की तू चूक केलीस, त्यावेळी तू पाहिजे होतास, त्यावेळी कोण ओळखत होतं। मी आता कमीपणा करू इच्छित नाही कोणाचा, पण इतर सावंतवाडी तालुक्यातल्या शहरातल्या एकाही नेत्याला ओळखत नव्हते शरद पवारांपासून मंडळी, त्यांची ओळखसुद्धा मीच करून दिली। आता मी ते नावं घेऊ इच्छित नाही, पण मी कधी त्यांच्याबरोबर गेलो नाही। त्यांना एवढंच सांगितलं माझे वडील RPDमध्ये शिक्षक होते,
जरी 3-3 मुख्यमंत्र्यांच्या काळात 10-10 खाती घेऊन ते कॅबिनेट मिनिस्टर म्हणून राहिले तरी, पण ज्या पक्षाने आमच्या घराण्याला हे नावलौकिक मिळवून दिला, माझ्या वडिलांना दिला, त्यामुळे मी इथे आहे अशी मी भूमिका सांगितली. पवारसाहेबांनी सुद्धा अगदी ह्या भाषेत सांगितलं की मी ॲप्रिशिएट करतो तुझी भूमिका. आणि माझ्या मुलाला पण मी हेच सांगितलं, पण तो म्हणाला तुम्हाला जसा तुमच्या वडिलांचा अभिमान आहे तसा मला माझ्या वडिलांचा आहे, माझ्या वडिलांना काय दिलं त्यांच्या पक्षाने, असं वगैरे त्याने उलटे प्रश्न विचारले. मी थोडासा अंतर्मुख झालो, आता तो समोरच आहे म्हणून सांगतो. आणि मग मी त्याला म्हटलं की तू काय, तू तुझा निर्णय घ्यायला मोकळा आहेस, मी मात्र कुठेही जाणार नाही. आणि त्यामुळे तो शिवसेनेत गेला. त्याने सांगू दे गमतीत की मी ह्या कारणासाठी गेलो, कारण हे त्याचं म्हणणं माझ्या वडिलांना न्याय मिळाला नाही असं त्याचं म्हणणं होतं. शिस्त आणि विचार जपणारे विकास भैया स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांचा विचार जपण्याचं काम त्यांनी केलंय. आजकाल राजकारणात हाती दगड दिले जातात, मात्र माझ्या वडिलांनी लेखणी हाती दिली, अनेकांना रोजगार दिला, अशा भावना व्यक्त करत युवा नेते विक्रांत सावंत यांनी वडिलांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केली. भाईसाहेबांचं कार्य जितकं मोठं होतं, जितकं नाव त्यांनी या दोन्ही जिल्ह्यात केलं, तेवढं नाव करणं आणि तितकी दशकं ते जपणं तेवढं सोपं नव्हतं. पण तदनंतर विकासभाईंनी मागच्या 40 वर्षात त्यांच्यानंतर आजोबांनंतर जर काही रोल असेल तर आजकालच्या राजकारणात सुद्धा जिथे हातात दगड दिले जातात तिकडे विकासभाईंनी लोकांच्या हातात पेनं दिली, लोकांना नोकऱ्या दिल्या आणि त्यांच्याकडनं पैसा घेतला नाही. हे जिवंत उदाहरण इथे माझे वडील असतील तरी मला नमूद करा असं वाटतंय. लक्षात घ्या, आजकालच्या जगात जिथे दगड दिले जातात, केस दिले जातात अंगावर, तिकडे एक निष्पापपणे राजकारण कसं केलं जातं. पण त्यांचा स्वभाव आणि तो स्वभाव खरोखर जपणं, आणि आज 62व्या वर्षी जरी त्यांनी तो जपलेला आहे तर आजकालच्या 21व्या शतकात असा माणूस मिळणं सुद्धा कठीण आहे. त्यामुळे त्यांचा गुणगौरव आज करणं गरजेचं होतं. शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ काँग्रेस नेते विकास सावंत यांचा 62वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथं हा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. प्रारंभी 65व्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं. 62 वृक्षांचं वाटप यावेळी करण्यात आलं. तसेच विद्यार्थी गणवेश वाटप, 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव अध्यक्ष विकास सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश नागवेकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, सचिव व्ही.पी. नाईक, खजुनदार सी.एल. नाईक, नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठानचे कार्यकारी संचालक विक्रांत सावंत, अमोल सावंत उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. आपण राजकीय क्षेत्रात, सहकार क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात आज एक आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे आणि अशा आपल्या एक वेगळ्या व्यक्तिमत्वाला, सर्वंकष व्यक्तिमत्वाला मी माझ्या परिवाराच्या वतीनं ईशचरणी एकच प्रार्थना करेन की आपल्याला आरोग्य, आयुष्य लाभो. आपल्या
आज आपण राजकारण बघतो की आजच्या राजकारणामध्ये अगदी मी शब्द जपूनच वापरते, अविवेकपणा जास्त आहे, संस्कार कमी आहेत आणि अशा वेळेला निष्कलंक चारित्र्याची जपणूक विकासभाईंनी केलेली आहे. हा यांचाच वारसा आहे, भाईसाहेब सावंतांचा, ते पूर्ण करत आहेत आणि म्हणून त्यांना परमेश्वराने अशी वाटचाल पुढे चालत ठेवून निरोगी निर्वंग दीर्घायुष्य द्यावं अशी शुभेच्छा व्यक्त करून मी माझे 2 शब्द संपवतो. त्या आता त्यांची तब्येत सुधरत आहे. मी आज देवाकडे त्यांच्या वाढदिवसाच्या प्रीत्यर्थ एक प्रार्थना करतो, मागणं करतो की विकासभाई पूर्वी जसे होते तशीच विकासभाईंची तब्येत हो, त्यांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो, कारण त्यांच्यापेक्षा आम्हाला त्यांची जास्त गरज आहे. ते माझे प्रेरणास्थान आहेतच. इथे लिहिलं आहे आमचे प्रेरणास्थान. आपल्या प्रशालेचे फक्त प्रेरणास्थान नाही आहेत, कितीतरी लोकांचे ते प्रेरणास्थान आहेत आणि माझे पण ते प्रेरणास्थान आहेत. माझे ते अभ्यासू मार्गदर्शक आहेत, त्यामुळे मला त्यांची फार गरज आहे. तेव्हा मी देवाकडे कळकळीने मागणी करतोय आज की त्यांना उदंड आयुष्य मिळू दे आणि उत्तम आरोग्य मिळू दे आणि पुन्हा पूर्वीसारखे ते आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी भेटू दे. एवढंच. सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम, विजयी भव सर्वत्र सर्वदा, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम. धन्यवाद. भाईसाहेब सावंत ही फॅमिली आणि नार्वेकर फॅमिली, दिलीप नार्वेकर हा माझ्याकडे येतात नाही कळलं, पण भाईसाहेब सावंत फॅमिली आणि नार्वेकर फॅमिली, बाप्पा नार्वेकर आणि भाईसाहेब सावंत यांचं जे बॉन्डिंग जे होतं ते किती वर्षाचं असेल? 100 वर्षाचं होत आलं आहे. 100 वर्षाचं होत आलेलं आहे. कल्पना करा तुम्ही. कारण भाईसाहेब सावंत कायमचे, त्यांचा मोठा एकेकाळचा ग्रुप होता. बापूसाहेब चित्ती, प्रतापराव भोसले, व्ही.एस. नाईक, अण्णासाहेब कुलकर्णी, त्यावेळेचा नाही का ग्रुप, बरोबर ना? हे सर्वजण भाईसाहेबांना कसं आहे, संध्याकाळ जरी 5 वाजले कळलं की नाही, की आमच्या घरी येऊन बसायचे. मग त्यांचा ब्रिज वगैरे असायचं, कोण इतर गोष्टी चालायचा. हे 9 वाजेपर्यंत चालायचं. वहिनीचा फोन आला की ताबडतोब गाडी घेऊन दुकानाचा. अशा प्रकारचं आमचे इतके संबंध होते. आणि भाईसाहेब असताना सुद्धा अनेक राजकारणामध्ये चढ उतार जरी असले तर धावत बरं बाप्पा नार्वेकरांकडे जायचे. पण ही व्यक्ती माझ्याकडे कधी येत नाही. हां, चढ उतार आली तर स्पष्टपणे सांगतोय. पण ह्याच्यापेक्षा हा मोठा लर्नर मनुष्य जरी असला तरी मी माझ्या प्रोफेशनलपेक्षा कैक पटीने तुझ्यापेक्षा लर्नर आहे, ध्यानात ठेव. कळलं की नाही? तुझं असे वाचन आहे वगैरे सगळं मला कल्पना आहे. आम्ही त्याचं मार्गदर्शन करत असतो. मी एका मेडिकल कॉलेजचा जरी चेअरमन जरी असलो तरी काही जरी अडचणी जरी असल्या तरी शेवटी ह्याच्याकडे यावं लागतं. मी असं करतोय, बरोबर आहे का चूक आहे, नाही तर माझ्या कपात दाटा म्हणा, हे मला कल्पना आहे. एनी हाव, तुला खूप खूप आमचे आशीर्वाद आहे. आणि एक सांगतो, आपण सर्वांनी मिळून कळलं की नाही परमेश्वरावर प्रार्थना करूया, हे पाठकाराकडे प्रार्थना करूया. याचे जे सर्व जे एलिमेंट्स आहेत कळलं की नाही, काय कोणा आम्ही ज्याला एलिमेंट्स म्हणतो ते लवकरात लवकर पळून जाऊ दे, दूर जाऊन देत. कारण आहे तसा ताजा तवाना स्मार्ट कळलं की नाही, नटासारखा तू उभा राहावा, पुन्हा राहावं, हे आम्ही इच्छा पूर्ण करतो. थँक्यू व्हेरी मच. इतकी शिस्त आणि इतके विचार स्पष्ट ठेवणारे माणूस या जगात आज मी नेहमी सगळ्यांना एक्झाम्पल देत असतो की अमिताभ बच्चनचा मुलगा सुद्धा तिथे, अभिषेक बच्चननी सुद्धा 100 पिक्चर केलेले आहेत. पण त्याचं कार्य हे नेहमी अमिताभ बच्चनशी जोडलं जातं. भाईसाहेबांचं कार्य जितकं मोठं होतं, जितकं नाव त्यांनी या दोन्ही जिल्ह्यात केलं, तेवढं नाव करणं आणि तितकी दशकं ते जपणं तेवढं सोपं नव्हतं. पण तदनंतर विकासभाईंनी मागच्या 40 वर्षात त्यांच्यानंतर आजोबांनंतर जर काही रोल असेल तर आजकालच्या राजकारणात सुद्धा जिथे हातात दगड दिले जातात तिकडे विकासभाईंनी लोकांच्या हातात पेनं दिली, लोकांना नोकऱ्या दिल्या आणि त्यांच्याकडनं पैसा घेतला नाही. हे जिवंत उदाहरण इथे माझे वडील असतील तरी मला नमूद करा असं वाटतंय. लक्षात घ्या, आजकालच्या जगात जिथे दगड दिले जातात, केस दिले जातात अंगावर, तिकडे एक निष्पापपणे राजकारण कसं केलं जातं, आम्हाला त्यांचं ते कधीच पटलं नाही. कारण आमच्यावर ऑलरेडी 7 केसेस होत्या. लक्षात घ्या, म्हणून आम्ही शिवसेनेत होतो, हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला हरिपवार साहेब दर महिन्याला 3दा तरी माझ्यासाठी कोर्टात असतात. पण त्यांचा स्वभाव आणि तो स्वभाव खरोखर जपणं, आणि आज 62व्या वर्षी जरी त्यांनी तो जपलेला आहे तर आजकालच्या 21व्या शतकात असा माणूस मिळणं सुद्धा कठीण आहे. त्यामुळे त्यांचा गुणगौरव आज करणं गरजेचं होतं. आपण सगळे इथे आलात, त्यांना मान सन्मान दिलात. आपल्या सर्वांचं स्टेजवरती उपस्थित असलेल्या, समोर असलेल्या सर्व काही आपल्या
परिवारातील लोकांचं, माझ्या पत्रकार बांधवांचं मी खूप जास्त आणि जास्त मनापासून ऋण व्यक्त करतो. संस्थेचे अध्यक्ष विकास सावंत यांनी ऋण व्यक्त केले. नंतर मंत्रिपदावर उतरल्यानंतर माझ्या वडिलांच्या निधनानंतर सुद्धा ते मला सांगायचे, आता राजकारणावर माझ्याशी काय बोलू नको हां, परंतु त्यांचं वागणं बोलणं सुद्धा मार्गदर्शकच असं ठरलं, लक्षात घ्या. त्यामुळे अशी माणसं मला जवळून बघता आली, अशा थोरा मोठ्यांच्या सान्निध्यात मला जवळ राहता आलं, हे मी माझं भाग्य समजतो. हे सहजासहजी मिळत नाही, याची मला जाणीव आहे. जवळून बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात येतं. म्हणून माझा असा प्रयत्न कायमच राहिलेला आहे की आपण जितकं आपल्यातलं बेस्ट देता येईल तेवढं बेस्ट आपण आपल्या ताब्यात असलेल्या संस्थांच्या बाबतीत किंवा काय केलं पाहिजे. म्हणून आपलं वकील साहेबांनी गमतीत म्हटलं तुम्हाला, खरंच मी त्यांच्या इतका काही शिकलेला नाही, तरीसुद्धा ते कौतुकाने मला असं सांगतात काय करूया, असं करूया काय. आणि हीच भूमिका मी पूर्वी या नाईक साहेबांसकट मंडळींच्या बाबतीत घ्यायचो, कारण मला माहिती होतं माझ्या वडिलांबरोबर काम केलेली मंडळीत, माझ्यापेक्षा कितीतरी अनुभवी मंडळी आहेत. मला पाहिजे असलं तरी मी त्यांना सांगायचं असं करूया काय, त्यांना माहिती असायचं ह्यालाही करायचं आहे. ते म्हणायचे हां हरकत नाही करूया. मला समाधान त्यांना विचारल्याचं, त्यांना समाधान मला पाठिंबा दिल्याचं, असं ते एकमेकाला सहाय्यक होईल अशा भूमिकेतनं जिथे जाऊ तिथे मला अशी माणसं मिळाल्यामुळे जे काय आजचं माझं स्थान आहे जे तुम्हाला दिसतंय ते त्याच्यातून मिळालेलं असं मी समजतो. विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. विकास सावंत यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपप्राचार्य डॉक्टर सुमेधा नाईक यांनी तर आभार पर्यवेक्षक पाटील यांनी मानले. आमच्या शैक्षणिक संस्थांचे कुटुंब प्रमुख विकास भाई आहेत. प्रसिद्धीपेक्षा कामाला महत्त्व देणारं हे व्यक्तिमत्व आहे. शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी वैभव निर्माण केलंय असं प्रतिपादन संस्था सचिव व्ही नाईक यांनी व्यक्त केलंय. मुळीक टीचरनी सांगितल्याप्रमाणे काही सुविधा नव्हत्या, तरीसुद्धा आरपीडीचं स्नेहसंमेलन पाहण्यासाठी हजारो लोक या ठिकाणी जमा व्हायचे. अशा काही शाळेच्या भौतिक गरजांचा विचार करून संस्थेच्या मदतीने साहेबांनी हा एक प्रकल्प उभारला. जुन्या काळामधली जी आपली संस्था होती त्या संस्थेचे लोक एक एक रुपया जमा करून संस्था कशी टिकून राहील याचा प्रयत्न करत होते. आणि चतुर्थीच्या सणाच्या आदल्या दिवशी शिक्षकांना काहीतरी 4 पैसे गणेश चतुर्थीसाठी आवश्यक मिळावेत, त्यासाठी ते पैसे गोळा करत कुणाला 5 रुपये कुणाला 6 रुपये शिक्षकांना त्यावेळी आदल्या दिवशी दिले जात असे. पण आता ती परिस्थिती राहिली नाही. पण तो सगळा इतिहास साहेबांना 90 सालापासून किंवा त्यापूर्वीपासून माहीत असल्यामुळे 90 सालामध्ये ते या संस्थेचे अध्यक्ष झाले आणि तिथपासून या शाळेच्या परिसराला एक वेगळाच अनुभव यायला लागला असं म्हटलं तर वावगं ठरू नये. त्यांच्या आजच्या या दिवशी त्यांना मी शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. आणि माझे संस्कृत विषयाचे गुरु ते बासू सावंत सर आणि हळबेबाई यांच्याकडून शिकलेल्या संस्कृतच्या 4 ओळी या ठिकाणी मी त्यांच्या शुभेच्छाच्या निमित्ताने वाचून दाखवून थांबतो. त्या ओळी अशा आहेत. सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम, विजयी भव सर्वत्र सर्वदा, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम. धन्यवाद. राजकारणात आल्यावर काही जण अंगावरचे कपडे बदलतात, पांढरे कपडे जॅकेट घालतात. मात्र नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रभक्तीला कायम महत्त्व दिलं असं मत भाजप कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलंय.
मला असं वाटतं की मी राजकारणात आलो तर मला असं वाटतं की मला राजकारणात आल्यानंतर माझ्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे. त्यामुळे काय केलं जातं, माझ्यामध्ये बदल हवा आहे तर कोणीतरी स्वतःच्या अंगावरचं असणारं वस्त्र आहे ते बदलतं, कोणीतरी सफेद कपडे घालायला सुरुवात करतं, कोणीतरी जॅकेट घालायला सुरुवात करतं. अशा पद्धतीने तो त्याच्यामध्ये बदल करायला सुरुवात करतो. परंतु नरेंद्र मोदीजी पहा, नरेंद्र मोदीजींनी तो दिवस आणि आजचा दिवस आजही देश आणि देशाच्या व्यतिरिक्त, राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रभक्तीच्या व्यतिरिक्त त्यांच्या मनामध्ये कुठेही साशंका नाही. या देशातील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला राष्ट्रभक्तीने प्रेरित करण्याची एक विडा कसा उचलला असेल असं काम जर कोण करत असतील तर ते नरेंद्र मोदी. शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विकास सावंत यांचा 62वा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी ढोल पथकाच्या साथीनं तसेच पुष्परूपी पायघड्या घालून स्वागत केलं. विद्यार्थ्यांनी तयार केलेलं शुभेच्छा पत्र पाहून विकास सावंत भारावून गेले. विकसित भारताचा अमृतकाळ या विषयावर आयोजित संमेलनात भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित होते. यावेळी ते काय म्हणाले पाहूया. एक गोष्ट लक्षात घ्या, या देशाला एक वेगळ्या पद्धतीचं असणारं परमवैभव प्राप्त झालं पाहिजे. नैसर्गिक दृष्ट्या हा देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. देशामधील असणाऱ्या प्रत्येक व्यवस्थेला एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण आणि आधार असला पाहिजे. या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते करण्यासाठी काय करावं लागतं, परम वैभवाच्या दिशेने जाताना वसुदैव कुटुंबम ही जी भूमिका आहे, ही भूमिका जगाला पटवून देण्यासाठी जग आपल्याबरोबर असलं पाहिजे. जगातील असणाऱ्या प्रत्येक देशाला हे पटलं पाहिजे की भारत देश हा महान आहे, भारत देशाची संस्कृती महान आहे, भारत देशामध्ये जे घडलंय ते एक वेगळ्या दिशेने देशाला नाही तर जगाला एक वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याची क्षमता या देशामधील असणाऱ्या प्रत्येकामध्ये आहे. हे पटवून देणं खरं तर हे सोपं नाही आहे. एखादा व्यक्ती त्याच्या आचरणातून
हे सगळं कसं करू शकतो? अमेरिकेसारखा बलाढ्य देश किंवा असणारे बलाढ्य देश की जे देश काही वर्षा अगोदर या भारत देशावरती पूर्णच्या पूर्ण ईस्ट इंडिया कंपनीच्या नावाने राज्य करत होते, या सगळ्या देशांना, या सर्व देशांना आपण फार पाठी सोडून आलो आहे. हे सर्व देश जगामध्ये यांची असणारी आर्थिक त्यावेळीची असणारी परिस्थिती ही 5व्या 6व्या स्थानाला होती. आज भारत देश पहा, भारत देश या सगळ्या परिस्थितीमध्ये आज 4थ्या स्थानावरती पोहोचलाय. याचं कारणच आहे की या देशाचं नेतृत्व भविष्यात 3ऱ्या स्थानावरती जाणार आहे, हे वास्तव आहे. परंतु एक विजन, द्रष्टा नेता कसा असावा, प्रत्येक गोष्ट करत असताना एक विजन समोर आहे. मला काय करायचं आहे आणि मला माझ्या देशाला पुढे न्यायचं आहे, या भूमिकेतून काम करणारा प्रत्येक विषयाला एक दिशा आहे आणि त्या दिशाहीन नाही. प्रत्येक व्यक्तीला काय करायला हवं हे सांगणं तेवढं सोपं नाही. या जगामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना अशी बोटावरती मोजण्या एवढीच माणसं आहेत की जे इतिहास घडवण्याचं काम करतात. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये इतिहास घडतो आहे. सातत्याने तुम्ही आम्ही सर्वजण पाहता. करोनाचा काळ तुम्ही आम्ही सर्वांनी अनुभवला असेल. या देशामध्ये एकही व्यक्ती उपाशी राहू नये म्हणून केली गेलेली योजना असेल, गरीब कल्याण जी योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचं काम पंतप्रधानांनी केलं. खरं तर हे करण्यासाठी, या सर्व गोष्टींसाठी कशा पद्धतीचं नियोजन ते वर्षानुवर्ष करत होते हे लक्षात घ्या. आपल्या देशामधील असणारं अन्नाचे साठे, हे सर्वच्या सर्व साठे करण्यासाठी आपल्याकडे साठवणूक करण्यासाठी काहीही व्यवस्था नव्हती. नरेंद्र मोदीजींनी हे जाणलं की ह्या सगळ्या गोष्टी साठवणूक करण्यासाठी आपल्याकडे व्यवस्था नाही आणि त्यामुळे हे सर्वच्या सर्व याची नासाडी होते. याची साठवणूक करण्याची क्षमता आपल्या देशामध्ये निर्माण करायला हवी आणि ती क्षमता त्यांनी निर्माण केली आणि त्यामुळे 12 लाख मेट्रिक टन ज्या ठिकाणी साठवणूक होत होती, जवळजवळ 350 मेट्रिक टनपेक्षा जास्त साठवणुकीच्या व्यवस्था नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झाल्या आणि म्हणून हे सहजपणे शक्य आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, द्रष्टा नेता कसा असावा हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधीजी असं म्हणाले की या देशामध्ये दिल्लीमधून पाठवलेला 1 रुपया खालीपर्यंत जाईपर्यंत त्याच्यामधले 15 पैसेच फक्त शिल्लक राहतात. हे त्यांनी जेव्हा वक्तव्य केलं, परंतु त्याच्यावरती सोल्युशन त्यांनी कधीच देऊ शकले नाहीत. नरेंद्र मोदीजींनी प्रत्येक विषयामध्ये एक वेगळ्या पद्धतीने या देशातील असणाऱ्या प्रत्येकाला, इंदिरा गांधीजींनी राष्ट्रीयत्व आणि या राष्ट्रीय बँका यांचं सगळ्यांचं राष्ट्रीयकरण व्हावं असा निर्णय केला. परंतु त्याचं खऱ्या अर्थाने राष्ट्रीयकरण करायचं जर असेल तर त्या गरिबाचं प्रत्येकाचं अकाउंट असलं पाहिजे. या सर्व सिस्टीमला जाम सिस्टीमने जोडलं पाहिजे. जनधनच्या नावाने ते अकाउंट उघडणं, आधारला त्याला लिंक करणं आणि मोबाईल्स आपल्या हातात मधलं असणारं जे यंत्र आहे त्याच्याशी त्याला कनेक्ट करणं, ही जाम सिस्टीम सुरू झाली. आज या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये जे व्यवस्थेचे पैसे जात आहेत, 1500 रुपये जात आहेत. पूर्वी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे, एखाद्या विधवेला मिळणारे पैसे सुद्धा 4-4 महिने त्या तहसीलदाराकडे
जाऊन बसल्यानंतर त्याचा नाक रगडल्यानंतरच त्याला त्या महिलेला मिळायचे. आज हे राहत नाही किंवा आज हे होत नाही, कारण DBT सुरू झालं आहे, डायरेक्ट ट्रान्सफर सुरू झाल्यामुळे त्या प्रत्येक देशामधील असणाऱ्या प्रत्येकाला 100 रुपये पाठवलेले 100 रुपये खालीपर्यंत मिळतात. मधल्या असणाऱ्या दलालांची दुकानं बंद करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. देवगडात एसटीच्या अपघातात 4 जणांचा मृत्यू झालाय. हा अपघात देवगड तालुक्यातील नारिंगरे इथं एसटी आणि रिक्षामध्ये झाला. अपघातामध्ये 4 जण ठार झाले असून ही घटना सायंकाळी 4:30 वाजता घडली. या घटनेची माहिती मिळताच देवगड पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलं. संकेत सदानंद घाडी वय 35 वर्ष आचरा वरचीवाडी, संतोष रामजी गावकर वय 35 वर्ष आचरा गाऊडवाडी, रोहन मोहन नाईक वय 35 वर्ष आचरा गाऊडवाडी, सोनू कोळंबकर वय 45 वर्ष आचरा पिरावाडी यांचा अपघातात जागीच मृत्यू झालाय. रघुनाथ बिनसाळे गंभीर जखमी झालाय. त्यांना पुढील उपचारासाठी गोवा इथं हलवण्यात आलाय. सर्वांचं स्वागत करतो. उद्या 21 जून म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिन. आपल्या सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सप्टेंबर 2014ला युनायटेड नेशन अर्थात संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये योग दिनाचा मुद्दा मांडल्यानंतर त्यावेळी जागतिक योग दिन साजरा करायचा अशी मान्यता संयुक्त राष्ट्र परिषदेने दिली आणि त्यानंतर 21 जून 2015 पासून आंतरराष्ट्रीय योग दिन सुरुवात करण्यात आला आणि असा हा उद्या 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन आम्ही आज सर्वजण भारतीय जनता पार्टी, सर्व संघटना, सर्व योगविद्याप्रेमी सर्व एकत्र येऊन उद्या सकाळी 6:30 वाजता राजवाड्यामध्ये साजरा करत आहोत. योग शिबिराचा लाभ घेऊन तो आम्ही उद्या उत्साहामध्ये साजरा करणार. सगळ्यांना नमस्कार. संदीप गावरीजीने आपल्याला म्हटलंच की उद्या आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि दरवेळी आपले पंतप्रधान मोदी साहेब आपल्या भेटीवर पण असताना आणि देशभर जात असताना मागचे 2 वर्षापूर्वी पण आपल्या वॉशिंग्टन DC मध्ये पण त्यांनी योगाचं प्रकार आयोजित केलं होतं तिथं. तर तसंच मी सगळ्यांना विनंती करेन की उद्या आम्ही राजवाड्यात आपण एक योग दिनचा कार्यक्रम करतोय, पण तसंच आपण घरोघरी आपलं योगांचं प्रॅक्टिस करा. बाकीच्याकडे पण तुम्ही करत राहा. जिल्हास्तरीय, आपल्या राज्यस्तरीय, देशभर सगळीकडे आपले कार्यक्रम होतात आहेत आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर पण कार्यक्रम होतात आहेत. तसंच एक आरोग्याच्या दृष्टीने आपण आजच्या काळामध्ये काहीतरी आपल्याला काहीतरी होतंय आतून म्हणजे काही डिझीज असतील, पण ते कुठेतरी योगाच्या माध्यमातून ते कुठेतरी कमी होते. तर त्या विचाराने आपण ते योगा प्रॅक्टिस करतो. तसंच मी विनंती करेल की आपण सगळेजण या योगाला प्रॅक्टिस करावं आणि एक चांगलं एक मेसेज आपल्या पुरा आंतरराष्ट्रीय लेवलला जाऊन दे. भारताला 2047 पर्यंत महासत्ता बनवण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांचं कौतुक करताना सावंतवाडी इथं विकसित भारताचा अमृतकाळ या विषयावर उद्योजक आणि व्यावसायिक संवाद सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. राजवाडा येथील सभागृहात झालेल्या या सभेत भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा माजी मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सरचिटणीस महेश सारंग यांनी स्वागत केलं, तर संयोजक प्रमोद रावराणे यांनी प्रास्ताविक केलं. या सभेला भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष रणजित देसाई, महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, युवराज लखमराजे भोसले, जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, तालुका अध्यक्ष संतोष राऊळ, शहर अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, संयोजक प्रमोद रावराणे, राजेंद्र भामसेकर, प्रज्ञा ढवण, संध्या तेरसे, अशोक सावंत, प्रमोद कामत, राजू राऊळ, पुखराज राजपुरोहित, संजू शिरोडकर आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, प्रभाकर सावंत, पुखराज राजपुरोहित, संध्या तेरसे, सावंतवाडी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश नवांगुळ, डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर गणेश मरगज, पत्रकार प्राध्यापक रुपेश पाटील, डॉक्टर पूजा करपे यांनीही आपले विचार मांडले. दुसरा आता काही बिझनेसमन इथे असेल तर इज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे व्यवसायाचं सुलभीकरण असा एक विषय होता. 2014 साली सुलभीकरणचा एक आपला क्रमांक जो होता तो 142 नंबरवर होता देशात, सगळ्या जगातल्या जागतिक आकडेवारीमध्ये 142. आता आपल्याकडे या व्यवसायाला इतकी सुलभता आलेली आहे की तो आकडा 43 पर्यंत आला आणि उद्या 2047 विकसित भारताचं स्वप्न आपण पूर्ण करताना हाच आकडा पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर असण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. त्यांच्या समोर काही चालणार नाही म्हणून कोणाची हिंमत सुद्धा त्या ठिकाणी झालेली नाही. आज आरोग्याच्या सुविधा असतील, महिलांचं आरक्षण असेल, हे कोणी दिले आपल्याला? अहो, संविधानाची पूजा करणारं असं व्यक्तिमत्व संसदेमध्ये प्रवेश करताना पहिल्यांदा संविधानाची पूजा करणारं आपलं व्यक्तिमत्व, आपलं नेतृत्व आहे. अनेकांनी गैरसमज पसरवले की संविधान फोडणार, संविधान पुसून टाकणार. अजिबात नाहीये. आपले पंतप्रधान संविधानाची पूजा करतात आणि आपल्याला त्यावरच न्याय देण्याचं काम आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब करत आहेत. असं एक चांगलं व्यक्तिमत्व, असं हे व्यक्तिमत्व, खणकार व्यक्तिमत्व आपल्यासाठी काम करत आहे. आज त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या महाराष्ट्राचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आपले नेते रवींद्र चव्हाण साहेब पायाला डिग्री लावून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत. कशासाठी? एकच, नरेंद्रजी मोदी साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी. त्यांचं कार्य प्रत्येक माणसाला माहीत असलं पाहिजे. आज तुम्ही आम्ही जमलेली माणसं आहोत की नाही, सुशिक्षित आहोत, आपल्याला सगळं कळतंय, कोण चांगलं काम करतंय, कोण वाईट काम करतंय. आज आपल्याकडे शक्ती आहे, मिसाईल आहे, सगळे. प्रत्येकाने हा विचार करायला हवा की ग्रामीण भागांमध्ये आपल्याला डॉक्टर्स उपलब्ध होत नाही, डॉक्टर्स त्या ठिकाणी मिळत नाही, डॉक्टरांची संख्या कमी आहे असे बोलणारी अनेक जण आम्ही पाहिली. परंतु 2014ला एक निर्णय घेतला. निर्णय काय तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शासकीय जिल्ह्यामध्ये एक शासकीय मेडिकल कॉलेज असलं पाहिजे आणि या शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी MBBS होणाऱ्यांची संख्या ही दुपटीने करण्याचा निर्णय जर कोणी केला असेल तर तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. त्याचा परिणाम काय होणार आहे? देशाची लोकसंख्या सातत्याने वाढते. वाढणाऱ्या लोकसंख्येला आधारित आपल्याला डॉक्टरची संख्या सुद्धा होणं हे गरजेचं आहे. वर्षानुवर्ष या सर्व गोष्टीकडे कोणीही पाहिलं नव्हतं. नरेंद्र मोदीजींनी यामध्ये निर्णय घेऊन त्यामध्ये असणाऱ्या व्यवस्था उभा करण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. हे करत असताना शासकीय मेडिकल कॉलेज ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आपण पाहतो, ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला अर्थ उभं राहणं हे फार गरजेचं असतं. त्या ठिकाणी त्यांनी हुडकोच्या माध्यमातून कर्जाची व्यवस्था सुद्धा त्याच पद्धतीने करण्याचं काम सुद्धा केलं. फक्त निर्णय घेतला नाही तर ती व्यवस्था उभी राहिली पाहिजे. म्हणून काय करता येऊ शकतं याचा सुद्धा विचार हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला. एक गोष्ट लक्षात घ्या, हा देश एक वेगळ्या दिशेला गेला पाहिजे.
टेक्नॉलॉजी आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जसं त्यांनी NDAचे उमेदवार म्हणून त्यांना जेव्हा डिक्लेअर केलं होतं त्यावेळेला त्यांनी युवकांच्या समोर एक भाषण केलं होतं. त्या युवकांच्या समोरच्या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं, हा देश युवकांनी येणाऱ्या काळामध्ये परमवैभवाकडे नेण्यासाठी माझं त्यामधलं योगदान हे असेल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. भीषण अपघातात 4 तरुण ठार. एक दिवसाचं जिवंत अर्भक सापडलं बागेत. आणि रेल्वे 250हून अधिक जादा गाड्या सोडणार. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.